वाव, काय मस्त दिसते ना सिझलिंग ब्राउनी. आजचा आपला व्हिडिओ आहे सिझलिंग ब्राउनी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्य वापरून कशी करता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की ट्राय करा ही ब्राउनी. सुरू करूया. नमस्कार, मी पल्लवी आणि वेलकम टू पल्लवी डिलिशियस ट्रीट्स. तर ही ब्राउनी करण्यासाठी इकडे मी साहित्य घेतलं आहे रूम टेम्परेचरवरचं बटर, अमूल बटर घेतले, मैदा घेतलाय, मिल्क मेड, पिठी साखर आणि डार्क कंपाऊंड. मी मोर्डेचं घेतलं, तुम्ही दुसरं कुठलंही वापरू शकता, 2M किंवा अजून कुठल्या ब्रँडचं. आधी आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स करणार आहोत. तर एका बाउलमध्ये मी इथे मैदा आणि बेकिंग पावडर घालून घेतलं आहे आणि छान त्याला एकत्र मिक्स करून घेतलं आहे. आता आपण वळूया आपल्या वेट इन्ग्रेडियंट्सकडे. तर यासाठी मी डबल बॉयलरचा वापर करणार आहे बटर मेल्ट करण्यासाठी. एरवी तुम्ही मायक्रोवेव्ह असेल तर 10 सेकंद 20 सेकंद मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा बटर मेल्ट करू शकता. पाणी घेतलं आहे पातेल्यात, ते खूप नाही घ्यायचं आहे, बाउलच्या बुडाला लागेल इतपत पाणी घ्यायचं आहे आणि बटर आपण इथे हळूहळू त्या वाफेवरती मेल्ट करतो आहे. पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्या वाफेवरती हे बटर पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आहे. अगदी छान तुपासारखं आपलं बटर झालेलं आहे. आणि आता ह्या बटरमध्ये आपण घालायचं आहे आपलं डार्क कंपाऊंड जे आपण घेतलं होतं. ते मी इथे छोटे तुकडे करून घेतले जेणेकरून मेल्ट व्हायला सोपं जातं. एक अख्खा जर आपण तुकडा घेतला मोठा त्याला वेळ लागतो. छोटे छोटे पीसेस करून घेतल्यावर हे छान मेल्ट होतं आणि हे गरम असतं त्यामुळे ह्याच्यामध्ये आरामात चॉकलेट आणि बटर एकत्र छान एकजीव होतं. पुन्हा वाटलंच तर थोडंसं डबल बॉयलरनी तुम्ही पुन्हा एकदा 1-2 मिनटं गरम ह्याच्यावरती ठेवून तुम्ही पुन्हा मेल्ट करू शकता. अशा पद्धतीने हे छान सुंदर एकजीव आपलं मिक्सचर झालेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे आपलं मिल्क मेड. हे बघा, असं लिटरली गनाशसारखं हे इतकं सुंदर दिसतंय. आहा हा, क्या बात आहे. ह्याच्यामध्ये आपण आता घालायचं आहे आपलं पिठी साखर जी आपण करून घेतलेली आहे. नॉर्मल आपण मिक्सरवरती फिरवून पिठी साखर केलेली आहे घरच्या घरी, कुठलीही विकत आणलेली नाही आहे. एक एक जिन्नस घालून आपण मिक्स करायचं आहे जेणेकरून सगळं युनिफॉर्म मिक्सचर आपलं तयार होतं. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया मिल्क मेड. तर प्रत्येक वेळी मी जसं म्हणते तसं वेईंग बॅलन्स खूप इम्पॉर्टंट आहे बेकिंगमध्ये. तर प्लीज वेईंग बॅलन्स नक्की वापरा. मेजरमेंट्स मी सगळ्या इन्ग्रेडियंट्सचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. सो मिल्क मेड झाल्यानंतर पुन्हा एकदा छान सगळं मिक्सचर आपण एकत्र एकजीव करणार आहोत. हे बघा किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे ब्राउनीसाठीच्या बॅटरचा. वाव, मस्त दिसतोय. कलर आणि टेक्स्चर सगळंच खूप भारी दिसतंय. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपलं ड्राय मिक्स जे मैदा आणि बेकिंग पावडरचं आहे. सो ते आपण घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने हे मिक्सचर छान एकजीव करून घ्यायचं आहे. जोर वापरायचा नाही आहे, अगदी हलक्या हाताने सुंदर मिक्स होतं आणि अतिशय युनिफॉर्म बॅटरची कन्सिस्टन्सी होते. ह्याच्यात आपल्याला थिक किंवा फ्री फ्लोईंग अशी काही कन्सिस्टन्सी नाही. जी काही कन्सिस्टन्सी तुमची येते दॅट इज ॲब्सल्युटली परफेक्ट फॉर युअर ब्राउनी बॅटर. सो हा विचार नका करू की बॅटर आहे ते थिक झालं आहे का फ्री फ्लोईंग आहे, काही नाही. हे फक्त छान एकजीव करत राहा. अगदी खूप घट्ट वाटलं तुम्हाला तर थोडंसं तुम्ही पाणी घालून ह्याला पुन्हा थोडंसं फ्री फ्लोईंग जेणेकरून आपल्याला टिनमध्ये तरी ओतता यायला पाहिजे. शक्यतो नाही लागणार, लागलंच तर तुम्ही करा. काही वेळेला चॉकलेट जर जास्त घेतलं थोडंसं किंवा काही झालं तर असं होऊ शकतं. इतपत आपली कन्सिस्टन्सी बॅटरची हवी आहे, तुम्ही बघू शकता. हे करून झालं की मुलांना चॉको चिप्स खूप आवडतात. सो चॉको चिप्स घातलेत मी इथे. हा हा, मस्त वास येतोय ह्या बॅटरचा, इतका सुंदर वास येतोय. कधी मी ब्राउनी खाते असं झालं आहे मला. ठीक आहे, आता हे बॅटर आधी आपण बेक करायला ठेवूया प्री हिटेड OTGमध्ये किंवा तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा करू शकता. मी इथे 200 डिग्रीवरती प्री हीट केलं आहे आणि हा 6 इंचाचा स्क्वेअर टीन आहे. त्याला पार्चमेंट पेपरली लायनिंग करून मी ब्राउनी बॅटर याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. वरती तुम्ही पुन्हा हवं तर चोको चिपनी गार्निश करू शकता आणि ऑफकोर्स
टॅपिंग करायला विसरू नका. टॅपिंग केल्यामुळे सगळे आपले एअर बबल्स किंवा जर बॅटर युनिफॉर्मली सेट नसेल तर ते छान सेट होतं त्या केक टिनमध्ये. आणि येस, रेडी टू बेक द ब्राउनी. आता आपण बघूया बेक झालेली ब्राउनी कशी दिसते. आणि दिस इज अमेझिंग. अशाच अनेक व्हिडिओजच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. कृपया जाऊन त्या चेक करा. ते व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन प्रेस करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग.